आपल्या आयुष्यात एक पत्ता असा ठेवा जो आपल्या अख्ख्या हरलेली बाजी जिंकू शकतो. नमस्कार भावांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर. भावांनो, बघू शकता आजचा व्हिडिओ खूप स्पेशल झालेला आहे, कारण की आजचा व्हिडिओ आपण स्पेशल फ्रेंडशिप विथ डायलॉग मिक्स स्टेटस एडिटिंगवर केलेला आहे. कारण की सध्या इंस्टाग्रामवर आणि व्हॉट्सअपवर आपल्या मित्रांसाठी स्टेटस ठेवणे हे खूप ट्रेंडिंगला चालू आहे. त्यामुळे आपण आजचा व्हिडिओ कडक फ्रेंडशिप स्टेटसवर एडिटिंगवर घेऊन आलेलो आहे आणि त्याचे संपूर्ण ट्युटोरियल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भावांनो, हे स्टेटस एडिटिंग आपण अलाइट मोशन ह्या ॲप्लिकेशनमध्ये करणार आहोत. आणि भावांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघा. आणि भावांनो, तुम्हाला स्टेटस एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग किंवा बॅनर एडिटिंगमध्ये काही पण अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण की आपण तिथे सगळ्यांना रिप्लाय देत असतो. म्हणून तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. आणि म्हणून तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा, कारण आपण इथे अशाच प्रकारे स्टेटस एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचे व्हिडिओ मराठीमध्ये पाहत असतो. म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण की जे मटेरियल आपण यूज केला आहे त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि त्यासाठी झिप फाईलचा पासवर्ड लागेल, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. म्हणून व्हिडिओ बिना स्किप करता पहा. आणि भावना, स्टेटस एडिटिंगसाठी लागणारे बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्टची XML लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. भावना, तुम्हाला जे बीटमार्क आणि शेक इफेक्ट दिलेले आहेत ते XML फाईल फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत. कारण भावना, XML फाईल ही खूप छोट्या साईजमध्ये असते, फक्त 10 KB मध्ये ती डाउनलोड होते आणि ती फाईल अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायला पण खूप इझी आहे. भावना, XML फाईल अलाइट मोशनमध्ये कशी इम्पोर्ट करायची ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. फक्त त्यासाठी तुमच्याकडे अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जनवाला ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे. तर भावनो, मी जे लेटेस्ट व्हर्जनवाला ॲप्लिकेशन यूज केलं आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही ते इझिली डाउनलोड करू शकता. आणि हे ॲप्लिकेशन हे क्रॅक व्हर्जन आहे, त्यामुळे व्हिडिओ एक्सपोर्ट करताना तुम्हाला कोणताच वॉटरमार्क इथे शो होणार नाही. तर चला भावनो, कुठल्याच प्रकारचा टाईम वाया न घालवता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जनवालं ॲप्लिकेशन मिळेल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही आपलं लेटेस्ट व्हर्जनवालं XML फाईल फॉर्मॅट सपोर्टेड असलेलं अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्याच्याच खाली प्रोजेक्ट लिंक, बीटमार्क आणि शेक इफेक्ट अशा प्रकारे जाऊन तुम्हाला लिंक मिळून जातील. त्यात फर्स्ट जी लिंक आहे प्रोजेक्ट लिंक बीटमार्क, त्यावर क्लिक करून ते तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर ते फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. फाईल डाउनलोड झाल्यानंतर इथे वरती 3 डॉटवर क्लिक करून डाउनलोड सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही इथे अशा प्रकारे तुमची फाईल डाउनलोड झालेली असेल. त्यानंतर त्या शेजारी 3 डॉटवर क्लिक करून शेअर ॲज अलाइट मोशन, इथे बघू शकता अलाइट मोशन, याच्यावर क्लिक करायचे. तेव्हा क्लिक केल्यानंतर भावना, ऑटोमॅटिकली तुमचा प्रोजेक्टचं बीटमार्क आहे तो ऑटोमॅटिकली तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. बघू शकता इथे इम्पोर्टेड प्रोजेक्ट असं पॉपअप शो झालेलं आहे. त्यानंतर अशाच प्रकारे सेकंड लिंकवर जायचं आहे. सेकंड लिंकवर जाण्यासाठी शेक इफेक्टची जी लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून ती सुद्धा तुम्हाला ओपन इन क्रोम ब्राउझरमध्ये करून घ्यायचे आणि तो शेक इफेक्ट तुम्हाला असा डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड झाल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून डाउनलोड सेक्शनमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन शेअर ॲज अलाइट मोशन असं करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे तुमचा शेक इफेक्टसुद्धा अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. बघता इम्पोर्टेड प्रोजेक्ट असा पॉपअप शो झालेला आहे. त्यानंतर भावांनो, तुम्हाला डायरेक्टली अलाइट मोशनमध्ये जायचं आहे. भावांनो, बघू शकता अलाइट मोशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन प्रोजेक्ट मिळून जातील. त्यातला पहिला स्पेशल फ्रेंडशिप स्टेटस, याच्यावर क्लिक करून तुम्हाला तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे.
ओपन झाल्यानंतर भावांनो बघू शकता तुम्हाला मी इथे ऑलरेडी सगळे सेट करून दिलेलं आहे. सगळे जे डायलॉग आहे आणि जो वरचा आपल्याला एसचा जो PNG आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मी सगळे सेट करून दिलेलं आहे. आणि त्याच्याच खाली तुम्हाला सॉन्ग पण ॲड करून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळे बीट मार्कसुद्धा इथे मी ॲड करून दिलेले आहेत. त्या तुम्हाला फक्त तुमचे फोटो किंवा तुमच्या फ्रेंडचे फोटो इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी या बीट मार्कवर लास्टला जो बीट मार्क आहे जिथे आपला डायलॉग संपतो त्यानंतर एक बीट मार्क आहे त्यावर तुम्हाला तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी ॲड इमेजवर जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा माझा आणि माझ्या मित्राचा फोटो आहे तो तुम्हाला मी इथे ॲड करून दाखवतो. अशा प्रकारे क्रॉप करून ॲडजस्ट करून तुम्हाला तो फोटो ॲड करायचे आणि व्हिडिओच्या लास्टपर्यंत तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे आणि तुम्हाला जो शेक इफेक्ट मी दिलेला आहे त्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवर क्लिक करून फोटोवर क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक जो आपला प्रोजेक्ट आहे त्यामध्ये येऊन बघू शकतात आणि त्यामध्ये येऊन तुम्हाला तुमच्या फोटोवर तो इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचा. बघू शकता आपला फोटोला चांगल्या प्रकारे इफेक्ट लागलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर बघा परत त्याच बीटवर यायचं आहे आणि परत ॲड फोटोवर जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला एक मी PNG दिलेली आहे ती PNG तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे जिवलक अशी PNG मी तुम्हाला इथे दिलेली आहे ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आणि तीसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या लास्टपर्यंत ठेवून द्यायची अशा प्रकारे. बघू शकता. नंतर भावांनो तुम्हाला 7 सेकंदावरती यायचं आहे आणि 7 सेकंदावर आल्यानंतर तुम्हाला इथे एक ब्लॅक स्क्रीन ॲड करायचे. त्यासाठी तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इथे बघता शेपमध्ये एक साईज बॉक्स सिलेक्ट करायचा आणि त्याला पूर्णपणे असं फिल स्क्रीन करून द्यायचं आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन तुम्हाला तो ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथे बघू शकता ऑदरमध्ये जाऊन भावांनो इथे बघू शकता एक फ्लिकर म्हणून एक ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचे आणि स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला जी फ्रिक्वेन्सी आहे ती पूर्ण 10 वरती सेट करून द्यायची अशा प्रकारे आणि बॅक येऊन जायचं आणि याची जी ड्युरेशन आहे ते हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओसाठी ठेवून द्यायचे. बघू शकता एकदम मस्त कडक त्याच्यावर इफेक्ट अप्लाय झालेला आहे. पण ह्याच्यानंतर तुम्हाला तुमचा लोगो इथे ॲड करायचा आहे स्टार्टिंगवर आणि इथे वरती बघू शकता एक बॉक्स दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला हा तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर भावांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भावांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय शिवराय.